लक्ष्मी मालवण तडक्यामध्ये मी तुमचं स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत चिरोट्या। ती आपली मराठीच रेसिपी आहे। त्याच्यासाठी आता आपण साहित्य बघून घेऊया। मी साहित्य घेतलंय, अर्धा कप मैदा घेतलाय, 2 चमचे मैदा घेतलाय, पिठी साखर घेतली अर्धा कप आणि तूप घेतलंय पाव वाटी आणि गरम जरा कोमट पाणी घेतलं पीठ मळायला। आपण आता पीठ मळायला घेऊया। आपण मैदा चाळून घेऊया। मैदा चाळून घेतलाय, त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तूप टाकूया। मध्ये ते व्यवस्थित एकजीव करून घेऊया मस्तपैकी। थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं। पाणी थोडं कोमट घ्यायचं पीठ मळायला। त्याला 25 मिनिटं आपण झाकून ठेवूया। आपलं पीठ मळून झालंय, तर आता आपण 3 बारीक पुऱ्या बनवून घेऊया मोठ्या साईजच्या। 25 मिनिटं झाली आहेत आपले पीठ मळून ठेवून। आता आपण एवढा गोळा घेतलाय, आपण चपातीसारखी ना लाटून घेऊ। मी लाटून घेतली आहे। आता आपण अशीच दुसरी पण हे करून घेऊ। छोट्या पुऱ्या आपण लाटून घ्यायच्या। हा 2 चमचे मी वेगळा मैदा घेतलेला तो आहे, त्याच्यात आपण तूप टाकूया 2 चमचे। म्हणजे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे एकजीव करून। बघा असं एकजीव झालं, असं करून घ्यायचं। साठण आपण व्यवस्थित 3 पुऱ्यांवरती लावून घ्यायचं। पुरी आहे पोळपाटावरच, तिला आपण हे मिश्रण लावून घ्यायचं। असं लावून घ्यायचं। आता ह्याच्यावरच आपण दुसरी पण पुरी टाकू। परत ह्याच्यावर पण असंच आपण लावून घ्यायचं। आता तिला पण हे झालंय, आता ही तिसरी पण टाकून घेतली। 3 पुऱ्या सेम लाटायच्या आणि एकावर एक ठेवून घ्यायच्या। त्याच्यावर पण मिश्रण लावून घ्यायचं आहे। आता आपण हे फोल्ड करून घ्यायचं आहे गोल रोल। साईडचे थोडं कट करून टाकूया आपण आणि 1-1 इंचाचे कापायचे आपण। कढई ठेवली आहे, आता फ्राय करायसाठी आपण तूप टाकूया त्याच्यामध्ये। तुम्ही तेलात फ्राय केलात तरी चालेल। एक गोळी घ्यायची, थोडी अशी क्रॉस करायची तिला अशी। गोळी घ्यायची, क्रॉस अशी करायची।
आता आपले लाटून झाले आहेत. आता आपण ते फ्राय करायला घेऊया. जास्त एकदम कडक तूप नाही करायचं. तूप आपलं गरम झालं आहे. आता आपण टाकून घेऊ. गोल्डन कलरवर भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. करपट नाही करायचे. तुम्ही तेलात बनवला तरी चालेल. आपले फ्राय करून झाले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. इथे आपण गरम गरम आहे ना, तर गरम गरमवरच पिठी साखर टाकायची, म्हणजे त्याला ते हे होते. आणि तुम्हाला जर जास्त गोड हवं आहे तर पाक करायचा आणि पाकात टाकायचं. गरम गरमवर टाकल्यावर गरम ती साखर आहे ना हे करून घेते. तिसरी पुरी लाटून झाली आहे. त्याला मी आता साटण बनवलं आहे ते लावून घेते. तसंच सेम दुसरी टाकली आहे. दुसरीला पण आपण तसंच साटण लावून घ्यायचं. ही तिसरी टाकली. तिसरीला पण आपण असंच लावून घ्यायचं. आता आपलं लावून झालं आहे. आता आपण फोल्ड करून घेऊया. चिरोट्या बनवून तयार झाल्या. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब पण करा. आणि घरी ट्राय करून नक्की बघा.